नमस्कार. तुळजापूर तालुक्यातील अंदूर येथील ग्रामदैवत श्री खंडोबाची यात्रा प्रतिवर्षाप्रमाणे 19 नोव्हेंबर म्हणजे उद्या भरत आहे, आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी 20 नोव्हेंबर रोजी अंदूरमध्ये प्रथमच कुस्त्याचा आखाडा मोठ्या प्रमाणात रंगणार आहे. गतवर्षी कुस्त्याचा आखाडा रंगला होता, पण त्याच्यापेक्षा यावर्षी भव्य असा कुस्त्याचा आखाडा या ठिकाणी रंगणार आहे. आणि याची माहिती देण्यासाठी आपल्या समेत अंदूरचे जे आयोजक आहेत या ठिकाणी जमलेले आहेत, आणि ज्या ठिकाणी या कुस्त्या होणार आहेत त्याच्या समोरच आम्ही त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. आपल्यासमोर बातचीत करण्यासाठी मुख्य संयोजक जे आहेत ते खोबरे गुरुजी आहेत. गुरुजी, मला एक सांगा की या अंदूरमध्ये कुस्त्यांची परंपरा केव्हा सुरू झाली, आणि यावर्षी एवढ्या भव्य प्रमाणात कुस्त्या आयोजित करण्यामागची आपली भूमिका काय? अंदूरमध्ये यापूर्वी फार वर्षापासून या ठिकाणी अंदूरला कुस्त्याची परंपरा आहे. मी लहान होतो तेव्हापासूनची इथं कुस्त्याची परंपरा आहे. या अंदूर गावामध्ये बाहेरले मोठे मोठे महाराष्ट्र केसरी हिंदी केसरी पहलवान येऊन गेलेले आहेत. तसेच आमच्या गावात शंकरराव मुळे पहलवान, हनुमंत कोळी पहलवान, वडराजा पांडू पहलवान, तिथून हरिजनचा आपला काय भरते. आपल्याला एवढं म्हणता येतं की अंदूरमध्ये जे मोठे मोठे आजपर्यंत पहलवान होऊन गेलेले आहेत, मला आठवतं की मी जेव्हा लहान होतो तेव्हा 51 रुपयाची कुस्ती आपली जत्रेमध्ये घेतली जात होती. आज त्याचं पारितोषिकाचं रक्कम जवळपास 51,000 रुपये गेलेले आहे, आणि त्याच्यात 51,000 चार कुस्त्या होणार आहेत या ठिकाणी. तर आपले संयोजक जे आहेत विनोद घुये, हे ते सांगतील की बाबा या बक्षिसाची रक्कम किती राहणार आहे आणि या कुस्त्या कोणाकोणामध्ये लागणार आहेत. त्यामध्ये बक्षिसाची रक्कम जी आहे 51,000 चार कुस्त्या आहेत. बर. त्यामध्ये सागर बिराजदार विरुद्ध अशोक कुमार हरियाणा केसरी त्यांच्यामध्ये पहिली कुस्ती होणार आहे. त्यानंतर कौस्तुभ ढापळे विरुद्ध विजय धुमाळ यांची दुसरी कुस्ती होणार आहे. त्यानंतर दीपक कराड विरुद्ध दादा मुलानी यांची कुस्ती होणार आहे. तसेच ज्ञानेश्वर गोचडे विरुद्ध संग्राम पाटील कोल्हापूर यांची सुद्धा कुस्ती होणार आहे. असे 51,000 चार कुस्त्या, त्यानंतर 41,000 दोन कुस्त्या, 31,000 दोन कुस्त्या, परत 21-11 या प्रकारचे जवळपास 6-7 लाखापर्यंत बक्षीस वितरण करणार आहोत. 6 लाखाच्या कुस्त्या या ठिकाणी होणार आहेत. तर ही रक्कम जी आहे ते आपण याच्यासाठी कोणकोण आपल्या गावातील लोक असतील म्हणजे मोठे मोठे आपल्या गावचे पुढारी आहेत, त्यांनी काय यावर कामी आपल्याला सहकार्य केलेलं आहे, त्यांना काय सांगता येईल? हो, या ठिकाणी आम्ही जो म्हणून व्यक्त केला की चांगल्या प्रकारे कुस्त्या घेण्याचा, आणि आमचा उद्देश त्यांच्या मांडला किंवा एक चांगल्या प्रकारे उद्देश घेऊन आपल्या गावातील लोकांना आपल्या भागातील मुलांना प्रोत्साहन मिळावं, चांगले पहलवान तयार व्हावेत, ऑलिम्पिक पर्यंत आपले लोक पोर पोहोचावेत, अशा प्रकारे प्रोत्साहन मिळण्यासाठी आम्ही त्यांचा उद्देश सांगितले त्यांना. आणि उद्देश सांगितल्यानंतर मधुकरा चव्हाण साहेबांनी 51,000 रुपये दिलेले आहेत. त्यानंतर आदुरी गुरुजींनी 51,000 रुपये दिलेले आहेत. व्हेरी गुड. येमूल साहेब म्हणून आमचे मित्र आहेत सोलापूरचे, त्यांनी स्वतःहून सांगितले एवढे मोठे कुस्त्या आहेत तर माझेही 51,000 रुपये घ्या. तसेच डॉक्टर संजय कस्तुरे यांनी सुद्धा 51,000 जवळपास सर्व गावातले आपले जे मोठे पुढारी असतील किंवा जे आपले जे विविध नागरिक आहेत फुलना फुलाची पाकळी म्हणून आपली मदत केलेली आहे. तर दुसरं असं आहे की मला आठवतं की दंगल चित्रपटात आमिर खाननं ज्यावेळेस 6 चित्रपट गाजला तेव्हापासून ही कुस्तीची आवड निर्माण झाली असं तुम्हाला वाटतं? त्यापासून वाढलेलं आहे. पण अंदूर हा विषय असा आहे की अंदूरमध्ये लहानपणापासून आम्ही सुद्धा कुस्ती खेळलेलो आहोत. तर अंदूरमध्ये जे पहलवान आहेत होऊन गेलेले आहेत, तर हनुमंत कोळी वस्तार आहेत, त्यानंतर आता आम्ही जसं लहानपण बघतो खोबरगुरुजी स्वतः एक नामांकित पहलवान होते, माझे वडील प्रभाकर घुगे हे सुद्धा चांगले नामांकित पहलवान होते, त्यानंतर आपासराव मुळे, मच्छिंद्र सुरवसे असे पहलवान होऊन गेले आहेत. त्यानंतर आमची पिढीमध्ये म्हणजे मी आहे, माझा लहान भाऊ डॉक्टर प्रमोद घुगे आहे. म्हणजे दुसरा एक प्रश्न असा आहे की आजकाल तुम्ही जे शहरातले जे पालक आहेत की मुलाला जरा थोडी माती लागली तर अरे मातीत खेळू नको, पण आपण या ठिकाणी मातीतली कुस्ती आयोजित केलेली आहे, मग म्हणजे ते एक पालकाला एक प्रकारचा हा संदेश आहे की तुम्ही त्यांना मुक्तपणे खेळू द्या वगैरे, असा काय संदेश द्यायचा आपल्याला या माध्यमातून? हो, मी पालकांना नक्कीच सांगेन किंवा मुलं आपली, कारण माती असं आहे, मातीमध्ये वेगवेगळे गुण आहेत. कारण माझे मित्र आहेत डॉक्टर नितीन ढेपे स्किन तज्ज्ञ, तर त्यांनी सुद्धा त्यांच्याशी माझी चर्चा झाली, त्यानंतर त्यांनी मला सांगितलं की बाबा आपली माती जी आहे मातीमध्ये वेगवेगळे गुण आहेत की ते आपल्या शरीराला आवश्यक आहेत, आणि मातीत मुलं खेळले पाहिजेत. म्हणजे मैदानी स्पर्धा जी आहे किंवा मातीतली स्पर्धा आहे या ठिकाणी आपण आयोजित केलेली. आणि मला एक सांगा की मॅट मधली कुस्ती आणि हे जे आपली मातीतली कुस्ती याच्यामधला काय फरक सांगता येईल आपल्याला? मॅट मधली कुस्ती जी आहे ती कुस्ती ऑलिम्पिकसाठी किंवा आंतरराष्ट्रीय कुस्तीसाठी ती
उपयोगी आहे. परंतु खरं पाहिलं असता आपली लाल माती जी आखाड आहे, लाल मातीची कुस्ती आहे, ती अत्यंत चांगली आहे. मुलाचं कलर सुद्धा बदलू शकतो त्या मातीनं. आणि मातीतच आपण जी माती आहे ही आपल्यासाठी फार उपयुक्त म्हणजे मातीतल्या माणसासाठी मातीतली कुस्ती आपण आयोजित केलेली आहे असं खोबरेगुरुजीचं म्हणणं आहे. या ठिकाणी आपल्याला मार्तंड मोकाशे म्हणून जो या ठिकाणी मल्ल तयार झालेले आंदूरमध्ये, तर मला एक सांग मार्तंड की तू कधीपासून तुला आवड ही कुस्तीची निर्माण झाली आणि तू दररोज किती तास व्यायाम करतोस? मला आवड चौथीपासून. बर, कशी आवड निर्माण झाली? तू म्हणजे काय पुस्तकात वाचून का आपल्या गावामध्ये जे कुस्तीचा परंपरा आहे म्हणून तुझ्या निर्माण आवड झालेली आहे? गावात पण असं यात्रेवेळेस इथे कुस्ती बघायचो. बर, मग इथून म्हणजे आमच्या आईचे वडील. बर, तिकडं म्हणजे पहिला नव्हते रामलिंग मुदगड. रामलिंग मुदगडला पण कुस्तीची परंपरा आहे म्हणून तुला लहानपणापासून त्याची आवड निर्माण झाली. आवड निर्माण झाली, मग मी तिथे गेलो प्रशिक्षण घ्यायला. बर, म्हणजे तू याचा टेक्निकल प्रशिक्षण घेतलेला आहेस याच्या संदर्भात. पण गतवर्षी तू एक इथली जी कुस्ती आहे किती हजाराची कुस्ती जिंकलेली आहेस तू त्याच्या संदर्भात काय माहिती? 21,000. आणि 21,000 चांदीचे गदा मारलेले मार्तंड मोकाशे ज्याने 21,000 गतवर्षी कुस्ती जिंकलेली आहे, चांदीचे गदा सुद्धा जिंकलेले आहे, त्याचं तर आपण अभिनंदन करतो. यावर्षी सुद्धा त्यांनी या स्पर्धे 31,000 कुस्तीमध्ये तो यावर्षी या रंग मैदानात उतरणार, त्याला आपण शुभेच्छा देऊ. आपल्या आपण समोर अजून जे आहेत धमुरे साहेब अप्पा, आपण त्यांना अप्पा या नावानं हाक मारतो की बा अप्पा, हे सांगा की या आंदूरच्या कुस्तीचं या वर्षीच्या स्पर्धेचं काय वैशिष्ट्य राहणार आहे? सुंदर कुस्ती होणार आहेत, गेल्या वर्षीपेक्षा ही चांगल्या कुस्त्या होणार आहेत. बर, म्हणजे आपल्याला ह्यांच्याकडून माहिती की गेल्या वर्षी किती लोक बघायला आले कुस्ती आणि ह्या वर्षी किती लोक बघायला येतील अशा अपेक्षा? गेल्या वर्षी 2,500 लोक आले होते, ह्या वर्षी 35,000 लोक येतील असं. आणि त्या जे कुस्ती बघायला आहे त्यांच्यासाठी आपण सिटिंग व्यवस्था काय केलेली आहे आपण नेमकी? खुर्च्या, स्टेज, गॅलरी केलेली आहे. बर, अशा पद्धतीने सुंदर म्हणजे जे दंगल मध्ये जे पिक्चर मध्ये म्हणजे दंगल पेक्षा मोठी दंगल आपल्या आंदूर मध्ये होणार आहे असं दमोरे आपण म्हणणं. तर आपल्या सर्व मिटकरी सुद्धा आहेत, मिटकरी जे मानकरी आहेत खंडोबाचे, त्यांनी कुस्त्याच्या बद्दल त्यांनी आपल्याला माहिती काय कुस्त्याच्या बद्दल काय सांगू? कुस्त्याच्या बद्दल आम्हाला एवढं सांगायचं की पहिले कुस्ती आमची म्हणजे खोबरी वस्त होते आमच्यापाशी, 50 पोर होते. बर, 50 पोर असताना इतकं असं खेडेपडा आंदूर आमचं असं हात धरून, म्हणजे आंदूरची कुस्ती हे आजूबाजूच्या पंचकृषीत प्रसिद्ध होते, परंतु आता महाराष्ट्रात प्रसिद्ध करण्यासाठी आपण हे सर्व नियोजन केलेलं आहे. आणि मग असं झालं की खोबरीची गुडची बदलायची आंगर गेला. बर, बदली झाल्यामुळे ते थोडं खंड पडला, थोडं मध्ये बंद झालं. खंड पडल्यामुळे मग ते काय केलं, पुन्हा गुरुजी म्हणजे तालीम बंद केली. असं झालं तर म्हणजे पुन्हा गुरुजी म्हणले की कुस्त्या मोठ्या करून तालीम सुरू करू, पुन्हा अजून तालीम सुरू केली. म्हणजे या मागचे जे भूमिका आपले खोबरे गुरुजी आहेत त्यांच्या प्रेरणामुळे नवीन नवीन अजून आपल्याला या ठिकाणी माहिती देण्यासाठी मुळे आपल्याला माहिती देण्यासाठी अप्पा काय आहे कुस्तीचं काय आपल्याला वैशिष्ट्य सांगता येईल? वैशिष्ट्य म्हणजे काय, 40 वर्षापासून या आंदूर मध्ये कुस्ती. बर, आणि ती परंपरा मोडू नये म्हणून आम्ही थोडं बारकी गावीने चालू ठेवू. म्हणजे छोट्या प्रमाणात काय, म्हणजे छोट्या रकमेची कुस्ती, छोट्या रकमेची पण मोठी कुस्ती होती, परंतु ह्या वर्षी आपण त्याच्यात पारितोषिकामध्ये भरघोस वाढ केलेली आहे. मग मी विनोद गुगे यांना म्हणलं मोठ्या कुस्त्या करू. बर, यांनी म्हणजे का होईना, आम्ही गेल्या वर्षी मोठी कुस्ती केली. बर, आता त्याच्यापेक्षाही मोठी करू या वर्षी. बर, आणि गावाचे लोक बी म्हणले आम्ही हाव तुमच्या म्हणून आम्ही देतो. खरं म्हणजे या कुस्त्याच्या स्पर्धेसाठी सर्व गाव म्हणजे श्री खंडोबा देवस्थान ट्रस्टचे श्री यात्रा कमिटी असतील, आंदूर ग्रामस्थ असतील, आंदूर म्हणजे मानकरी जेवढे असतील गावातल्या छोट्यातल्या छोट्या हे यांनी सुद्धा याला आपल्याला योगदान केले. अजून गुरुजीला सुद्धा बरंच काही सांगायचं या संदर्भात. या ठिकाणी आम्ही जो ह्या कुस्त्याचा कार्यक्रम करतो आहे मोठ्या प्रमाणात घेत आहे, ह्याच्या मागचे जे गावकरी आहेत गावातले लोक आहेत जे दाते आहेत दानशूर व्यक्ती आहेत दाते आहेत त्यांच्यामुळेच आम्ही हे करू शकतो, ही कुस्त्या करू शकतो. त्यांनी आम्हाला अजूनही ह्यापुढे कुस्त्यासाठी सहकार्य करणार आहेत. म्हणजे चांगलं काम करत असताना समाज सुद्धा चांगल्या उद्देशानं भरघोस मदत करतो या आंदूर मधून आपल्याला दिसून येत आहे. यावर्षी जवळपास 6 लाखाचे बक्षिसाचे लयलूट होणार आहे आणि याचं जे प्रस्थ आहे म्हणजे याच्यापेक्षा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कुस्त्या